नमस्कार स्वामी भक्तांनो आज तुमच्या समोर स्वामींचा शक्तिशाली मंत्र येणार आहे तो ऐकल्याशिवाय राहू नका स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही एकदा चोळाप्पाचे बायकोने हरभराची उत्तम डाळ करून रांजणात भरून ठेवली होती महाराजांनी कोणास कळता त्यातील डाळ चे गायी स्नेऊन नेहमी घालण्याचा क्रम ठेवल्यामुळे सर्व डाळ संपली काही दिवसांनी सण आला पुरणपोळी करावी या हेतूने चोळाप्पाची बायको डाळ काढाव्यास गेली पाहते तो रांजण रिकामा महाराजांच्या रोजच्या चेष्टा तिला ठाऊक होत्या त्यावरून त्यांचेच हे काहीतरी काम असावे असा तिला संशय येऊन तिने ही गोष्ट चोळाप्पास कळविली चोळाप्पाने महाराजांस डाळीबद्दल विचारले तेव्हा महाराजांनी जबाब दिला हमकू क्या मालू तुम्हारी गौ डाळ खा ग्रु उनको पूछ चोळाप्पा घरचा फार दरिद्री होता त्यामुळे त्याचे बायकोस महाराजांचे बालकृतीचा राग येई असे निधान हाती सापडले असून ओळख पटली नसल्याने ती महाराजांस प्राकृत मनुष्य समजे उदाहरण कृष्णे शोधेचे महाराज अक्कलकोटी आल्यावर आपल्या गावात कोणी साधू आले आहे म्हणून हकीकत श्रीमंत मालोजीराजांचे से सेवकांनी सांगितली राजांनी कशावरून म्हणावे आता त्यांनी दर्शन दिल्यास आम्ही त्यांच करे साधू म्हणू इतके बोलण्याचा उशीर तो दिगंबर स्वामीराज राजांपुढे येऊन उभे राहिले राजांस मोठे आश्चर्य वाटले त्यांनी मनोभावाने श्री स्वामींचे दर्शन घेतले पुढे काही वेळाने स्वामी महाराज उठून पुढे गेले पुढे काही दिवसांनी मुंबईचे गव्हर्नर साहेब सोलापुरास आले होते काही संस्थांचे कामासंबंधाने मालोजी राजे त्यांनी बोलाविले राजे आपले कारभारी चिंतोपन बरोबर घेतले टोळ यांनी राजेसाहेबांस सुचविले की आपण राजकीय कामास जाव्याचे आहे चोळाप्पाचे घरी साधू आहे त्यांचे दर्शन घेऊन जावे राजेसाहेबांनी टोळ यांचे म्हणण्यास रुकार दिला चोळाप्पाचे घरी बाजेवर महाराज बसले होते मेण्यातून उतरून आत येऊन पाहता तो महाराजांची कडक मुद्रा पाहून राजांस पुढे जाण्यास धैर्य होईना अरे इकडे ये म्हणून महाराजांनी हाक मारल्यावर आज जाऊन महाराजांचे दर्शन घेतले तितक्यात एका शिपायाचे हातात तलवार होती ती घेऊन महाराजांनी राजाचे हातात दिली तसेच हुजाचे हातात पिकदाणी होती ती घेऊन राजेसाहेबांचे हाती दिली मग दर्शन घेऊन राजेसाहेब वटोर सोलापुरास गेले गव्हर्नर साहेब जाण्याचे गडबडीत होते त्यामुळे तोफांची सरबत्ती व इतमाम राजास मिळावा तसा मिळाला नाही त्यामुळे राजास वाईट वाटले गव्हर्नर साहेब व राजेसाहेब यांची मुलाखत झाली हत्यारे बाळगण्यासंबंधाने संबंधाने संस्थानांत बंदी झाली होती त्याबद्दल विचार करून साहेबांनी पूर्ववत हत्यारांची मोकळीक दिली महाराजांनी राजाचे हातात तलवार दिली त्याचा अनुभव हा आला असे तेव्हा समजले व पिकदाणी दिली याचा अर्थ मान होईल असा अनुभवास आला हे पाहून राजास आश्चर्य वाटले पुढे उत्तरोत्तर राजाची भक्ती समर्थचरणी वृद्धिंगत होत चालली मग चोळा पास महाराजांच्या शुश्रूषेबद्दल राजाने पाच रुपये दरमहाची नेमणूक करून दिली स्वामी भक्तांनो आता ऐका स्वामींचा शक्तिशाली मंत्र ओम श्री स्वामी दत्ताए धन प्रदाय धनप्रदायम ॐ श्री स्वामी दत्ताये धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताये धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताये धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताय धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताय धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताय धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताये धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताये धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताये धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताय धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताय धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताय धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताये धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताये धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताये धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताय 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 धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताये धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताये धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताये धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताय धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताय धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताय धनप्रदाय नमः ओ ॐ श्री स्वामी दत्ताये धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताये धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताये धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताय धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताय धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताय धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताये धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताये धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताये धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताय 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 धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताये धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताये धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताये धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताय धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताय धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताय धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताये धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताये धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताये धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताय धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताय धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताय धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताये धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताये धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताये धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताय धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताय धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताय धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताये धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताये धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताये धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताय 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 धनप्रदाय नमः